येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला एक नारो दिलाय दर्या देवाला रे एक नारो दिलाय दर्या देवाला वर्षाचा मान देव नारली पुनवेला रे वर्षाचा मान देव नारली पुनवेला सोन्याचा नारळ वाहून तुला खंदेरी डोंगर बनाविला येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला आमचे दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा रूप लावताना हा क्षण पारण पिटतय हो पाहून रूप लावताना हा क्षण पारण पिटतय हो पाहून देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन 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 ह्या शिमग्याच्या दिवसामध्ये होते गावाची पंढरी होते गावाची पंढरी होते गावाची पंढरी गाव शिवाचं घर मंदिर होई प्रसन्न गाव पांढरी होई प्रसन्न गाव पांढरी होई प्रसन्न गाव पांढरी ह्या शिमग्याच्या दिवसामध्ये होते गावाची पंढरी गाव शिवाचं घर मंदिर होई प्रसन्न गाव पांढरी देवा तुझं हे सार ऋण असं जमल कसं विसरून देवा तुझं हे सार ऋण असं जमल कसं विसरून देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन नमस्कार मंडळी. शिमगा म्हटलं की आपसुकच आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर दिसतो तो म्हणजे आपलं स्वर्गाहून सुंदर कोकण. लोक देवाच्या दर्शनासाठी देवळात जातात, पण आमच्या कोकणात मात्र देव वर्षातून एकदा का होईना आम्हाला दर्शन द्यायला आमच्या घरी येतो. तसंच दापोली तालुक्यातील मुगीसगाव आणि आमच्या गावाची ग्रामदेवता श्री साळुबाई देवी. देवीची पालखी ही धुलिवंदनाच्या दुसऱ्याच दिवशी पहाटे गावचे खोतगुजर यांच्या येथे पूजापाठ करून पालखी धावत पळत मुकाबदेव आणि क्षेत्रपाल देवांच्या भेटीसाठी निघते आणि नंतर गावातील प्रत्येक घरात भेट देऊन भक्तांना दर्शन देते. त्यावेळेस गावकरी कसलाही विचार न करता अनवाणी पालखीला खांद्यावर घेऊन धावत निघतात. तर मग चला तर पाहूया
मुगीस गावचा शिमगोत्सव आणि शेवटपर्यंत एन्जॉय करा. चला तर मग. जय गणपती बाय पाटील बुवा. काल काय जननी पद्मावती घरची घोषणा बाय माझ्या बाप नागपंचमीला शिमग्याला सुरुवात होते. त्यानंतर बाय 7व्या होळीला तुझ्या नावाने जे काही खेळली जातात हे गाव घेऊन येतात ते सुखरूप आलेले आहेत. त्यानंतर होळीचा कार्यक्रम असतो. होम सजवून अगदी व्यवस्थित तोही आनंदात कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याचप्रमाणे बाय साना भरल्यानंतर देव सर्वप्रथम मुकोबा देवा तुझ्या भेटीला येतो. तो आज भेटीला आलेला आहे. परंतु जे वार्षिक जी हस्ते परस्ते जे काय तुझे जे जे हे असतात माजणे वगैरे जे तुमचा मान असतो तो तुम्हाला प्रत्येक वेळेला हस्ते परस्ते दिला जातो. तो मान्य करून घ्यावा. त्याचप्रमाणे पूर्व सत्ता चालू सत्तेचा मूळ पुरुष माझ्या गुजरवासाच्या रखवाल्या हा तुमचा वारसा घेऊन आम्ही हा पुढे चाललेलो आहोत. आमच्याकडून कळत न कळत जरी काही चळचूक झाली क्षमा करावी. आणि एकंदर हा तुमचा वारसा चालवत असताना आम्हाला सुखाची सांभाळी प्रत्येकाला असणारी अडचण दूर करून सगळ्यांना सुखाची सांभाळावी असा जगाचा आजास शब्दास मांजा आणि सगळ्यांच्या पाठीवर माते की जय, बुवा की जय, माते की जय, माते की जय, एक बाय सर्वाई माते की जय, जय जयकार जय जयकार सर्वाईचा जय जयकार, जय जयकार जय जयकार सर्वाईचा जय जयकार, जय जयकार जय जयकार सर्वाईचा जय जयकार, बाबा देवाचा विजय. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. सजविली बघा पालखी माझ्या आईची. पालखी माझ्या देवाची, पालखी माझ्या देवाची. डंका वाजे महिमा गाजे ख्यातीची नवलाईची. ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. डोळे भरून बघता माय मनासी आनंद जाईलाय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. देवाच्या आगमनाचा सोहळा करती आनंदानं. सोला करते आनंदानं, सोला करते आनंदानं. हौस ही भक्त गणाची ग अन पूर्वी तो इच्छा मनाची ग. हौस ही भक्त गणाची ग अन पूर्वी तो इच्छा मनाची ग. या शिमग्याचा सोहळा बाय आमच्या मनानं भरलाय. असं पालखीत बसून बाय बाय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी देव
माझा नाचतोय खांद्यावरी शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी देव माझा नाचतोय खांद्यावरी असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय असं पालखीत बसून